नवरात्रीनिमित्तानं नगरमधील आनंदनगर तरुण मंडळ आणि आनंदनगर महिला मंडळ यांच्या वतीनं चला दांडिया खेळायला या कार्यक्रमाचं मनसेचे युवा नेते नितीन भुतारे यांनी आयोजन केलं. या दांडिया कार्यक्रमासाठी सिने अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांची देखील उपस्थिती होती. आनंदनगर परिसरामधील तसेच अहमदनगरमधील महिला पुरुष तरुण मुलं अबालवृद्धांची या दांडिया कार्यक्रमासाठी हजेरी होती. यावेळी मराठमोळ्या वेशभूषेमध्ये उपस्थित राहिलेली सिने अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिनं या कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत नितीन भुतारे यांचं कौतुक केलं. आपले मनसेचे युवा धडाडीचे नेते नितीनजी भुतारे यांचे खूप सारे आभार. सौ रेवतीताई यांचे सुद्धा खूप सारे आभार की मला इथे बोलवलं. नेता आणि अभिनेता या दोन लोकांमध्ये एकच साम्य असं आहे की दोघंही खूप बोलतात. नेता फक्त उत्स्फूर्तपणे बोलतो, अभिनेता वाचून बोलतो, एवढंच काही तरी साम्य आहे. त्यामुळे मी काय तुम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं तसं मार्गदर्शन नाही करू शकणार, पण तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा नक्की देईन. छान वाटलं इथे येऊन. नितीनजींच्या भाषणातनं काही समस्या कळल्या. नगरकरची समस्या समजल्या. आनंदनगर नाही, आनंदनगर पण नगरमध्येच आहे ना. नगरकर जे काही समस्या त्यांना उद्भवल्या आहेत किंवा त्या ज्या समस्या ते लोक भोगत आहेत, तर आज आईच्या चरणी इतकंच मागेल की जे जे तुमच्याबरोबर घडलं आहे 2014 किंवा यापुढे आत्तापर्यंत जे जे घडलं आहे, तर डोळसपणे तिने तुमच्यावरती कृपा करून तुम्हाला या सगळ्या संकटांतून मुक्त करावं. पुढच्या वेळेला नगरला जेव्हा मी येईन तेव्हा नितीनजींना कदाचित उमेदवारी मिळालेली असेल आणि ते निवडून आलेले असतील, तर तेव्हा त्यांना इथे आणखी चांगल्या पद्धतीने बोलताना आनंद व्यक्त करताना मला बघायला जास्त आवडेल. तसं मगाशी म्हटलं गेलं की खूप जेव्हा जेव्हा इलेक्शन्स होतात तेव्हा खूप गोष्टी अशा घडतात ज्या खरं तर घडल्या नाही पाहिजेत. मगाशी एक सरांनी खूप चांगलं वाक्य सांगितलं की स्वतःचा मोल कमी करू नका. आपल्याला सरका भारताला मोठं करायचं असेल तर शिक्षण आणि शिक्षणाबरोबर करप्शन, म्हणजे शिक्षण घेतलं पाहिजे, करप्शन हटवलं पाहिजे, त्याच्यासाठी सगळ्यांनी मदत करायची आहे. या कार्यक्रमासाठी मनसे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, जागृत युवा मंचचे सुहास मुळे, तरुण मंडळाचे अध्यक्ष गणेश लालबागे, कार्याध्यक्ष संतोष मेहर, उपाध्यक्ष राजू मणियार आदींसह मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. निवडणुकाजवळ आल्यानंतर ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की वर्षाचे 5 वर्ष आम्ही आमच्या मंडळातले कार्यकर्ते तुमच्या समोर असतो. जे काही आज इतर लोक तुमच्याकडे 5-5 वर्ष तोंड दाखवलं नाही, तोबाड दाखवलं नाही, आज ते तुमच्या येतात, पाया पडतात, हात जोडतात, बरं तुम्ही आकलून देता तरी पण 2-2 तास तुमच्या घरात बसतात. म्हणजे आज 4-4 वर्ष झाले, 5-5 वर्ष झाले, आज आपल्याला तोंड दाखवलं नाही. ज्या वेळेस या भागावर 5-5 वर्ष आपण सांगतो, 5-5 वर्ष बोलतो, प्रत्येक समस्या पाठीमागं बोलतो, प्रत्येक समस्या सांगतो, वेळोवेळी फोन करतो, हे करतो, पण तरी सुद्धा या भागातलं काम पुढे काही मार्गी लागत नाही. की ज्या काही 5 वर्षभर आपल्याला ज्या काही वेदना झाल्यात ते विसरू नका, जो काही त्रास आपल्याला या ठिकाणी झाला ते विसरू नका. आताही परत निवडणुका आल्यात, निवडणुका आल्यावर तेही तुम्हाला गृहित धरून राहिलेत का पैसे वाटल्यावर आम्ही निवडणुका जिंकून येऊ. मी तुम्हाला एकच सांगतो, प्रामाणिकपणे ऐका, निवडणुका आल्यावर मतदानाच्या आधीवर 2-4 दिवस जर तुमच्या दारात पैसे घेऊन आले तर यांच्या कमरात लात मारा. दीपक कासवासी, न्यूज मराठी, अहमदनगर.